ह्या बाजारात आपल्याला आता कम्पेअर करूचा की सिंधुदुर्गातले रेट आणि आपल्या कोल्हापुरातले रेट वेगवेगळे आहेत की तसेच आहेत. हा किती रुपयाला आहे? 70 रुपये पावशेर. अच्छा, हे पत्र्याचे डबे आहेत जुन्या प्रकारचे आणि ही सगळी मापं आहेत तेल मापूची. अच्छा, हे किती रुपयाला आहे मापे? फक्त 10 रुपये. एवढं स्वस्त असं काकांकडे, फक्त 10 रुपये मापा. हे मिक्स आहे काय? हे मिक्स आहे ना सगळं? भाजी करायची भाजी. ओके ओके ओके. हे कितीला आहेत तुमच्याकडे? ह्याला काय म्हणतात? सांडगी. तिखट सांडगी. ओके ओके. किती मोठा आहे बघा या बीट. किती रुपये माहिती आहे? फक्त 50 रुपये. किती स्वस्त आहे बघा भाजी. काकांचं छोटंसं दुकान आहे, हॉटेल. नाही, मला मेथीची वाटली भाजी भजी ती, म्हणून विचारलं. कोण किती बोललात? 120ला 2, 70ला 1, 120ला 2. मुंबईला असता आणि सगळेच मुंबईला. तुम्ही फक्त कर्नाटकला ना? हैदराबादला. हैदराबादला कुठचा बाजार असेल तर सांगा, तिकडे पण करूया. हो, धन्यवाद धन्यवाद. ही गंमत बघा. आता समोर तुमका हे रस्तो दिसता ना, कितपर्यंत दिसता? तेवढंच रस्तो दिसता. त्याच्या पुढे धोक्या बघा किती आता. म्हणजे ते पुन्हा घाट चालू होता, सिंधुदुर्गामध्ये रस्तो जाता तो, आणि या साईडी कोल्हापूर. तारड्याक जातानाच आपल्याला एक आजी मिळाली आहे जी इकडे शेती करता. पूर्ण शेतीचे कोपरे आहेत आजूबाजूला बघा. आणि आजीने घेतलेला ना एका इरला म्हणतात, इरला ज्या बिजा कोणा नाही, पावसापासून संरक्षण करतात त्याचा. आणि किती मस्त वाटतं बघा. आता तुम्ही करता स्वतः? हे तुम्ही करता? अरे एक नंबर. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी, अक्षय नेरुरकर. मित्रांनो, कोकणातील जरी आठवडी बाजारची सिरीज असली तरी मी आता कोकणामध्ये नाही, मी आता असे कोल्हापूरमध्ये. तर सिंधुदुर्गच्या बाजूकच असलेलो जिल्हो कोल्हापूर जिल्हो असा, जो की भरपूर काय काय तिकडे बघण्यासारखे आणि ऐतिहासिक आहे. हा जो जिल्हो आहे ना तो ऐतिहासिक असा. तर इकडे तुम्ही इलास तर तुमका खूप काय काय बघूक मिळतला. पण मी आत्ता असं आहे ना, तो म्हणजे राधानगरीच्या धरणाच्या शेवटच्या टोकात हासने गावाचं नाव आहे. आणि हासने गावाच्या इकडे जी नदी दिसता ना, ती राधानगरी धरणाचा शेवटचा टोक असा, 16 किलोमीटरपर्यंत व्यापलेला असा. तर कोल्हापूरमध्ये राधानगरी आणि राधानगरीमध्ये तारळे नावाचं एक गाव असा. त्यामध्ये आठवडी बाजार असता गुरुवारचो, दर गुरुवारी आठवडी बाजार असता त्यांचो. तर गंमत अशी झाली की सकाळी मी गेलेलो आहे दुसऱ्या बाजारला, पण तिकडे तो बाजार भराकच नाही व्यवस्थित, 2च दुकानं होती. त्याच्यामुळे मी मग रूट चेंज केले आणि त्या तारळे गावात दिले. तर मी जाताना गेले गगनबावडा मार्गे असो फिरत खूप लांबपर्यंत गेले. जवळजवळ मला 1-1:30 वाजलो तिकडे तारळेमध्ये येऊ. आणि आता मी असे फोंड्याच्या जवळच आहे राधानगरी, आणि त्या राधानगरीच्या ह्या शेवटच्या टोकाक असे मी. तर ह्यो जो बाजार आहे ना तुमका, ह्यो आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुमका बघूक मिळतलो हा आठवडी बाजार, जो गुरुवारी असतो दर गुरुवारी. आणि ह्याचा मी टी-शर्ट घातलं आहे ना, ह्या असा वस्त्रकलामध्ये छापलेला. तुमका जर माहिती असत वस्त्रकला, कोणाक ठराविक जणांका माहिती असतात, ठराविक जणांका माहीत नसतात. त्या इकडे लिहिलेला डाळ भात लोणचा कोण नाही कोणचा, अशी तुमका मालवणी म्हणींची जर टी-शर्ट हवी असतील तर वस्त्रकला पेजवर तुम्ही जावा इंस्टाग्रामच्या, आणि तिथून तुम्ही ऑर्डर करू शकतास. तुम्ही नक्कीच त्या पेजला व्हिजिट करा आणि बघा, वेगवेगळी टी-शर्ट तुमका बघूक मिळतली. पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये होम डिलेवरी असा. तर आता आपण जाऊया डायरेक्ट तारड्यामध्ये आणि तिथून बघूया त्याचा आठवडी बाजार कसो आतो. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईबचं बटन दाबा, आणि कोण रिव्ह्यू नावाचा इंस्टाग्रामला पेज असा त्यासुद्धा नक्कीच फॉलो करा. चला जाऊया बाजारात. मी आता तारळ्याच्या नाक्यावर इलंय. समोर तुम्ही बघू शकता तारळे सुपर बाजार. आणि तुमका एक सांगूचा म्हणजे इकडे रिक्षा सिस्टीम नाही. आपल्याकडे जशी रिक्षा असता ना तशी या ठिकाणी रिक्षा नाही. ह्या वडापाव आहे बघा, दिसता तुमका. हे सगळे तुमका ना महिंद्राचे गाडी दिसतील. जे जुने गाडी आहेत ते मार्शल बिर्शल हे जे आहेत ना, हे तुमका दिसतात समोर ते गाडी आहे. हे वडापाव आहे बघा, सीट भरून नेतात ते सगळे. तर इथून आपल्या राईट साईडला आपण गेलो ना तर आपल्या बाजार स्टार्ट होता, आणि पुढे आपण एंडिंगला तिकडे गाडी थांबवलं. पुढे जाऊन बघूया आता काय काय इला आता या बाजारात. हे बघा कांदे आहेत ना, हे 20 रुपये किलो असत. कोल्हापूरमधले कांदे असत. आणि 1 किलो बटाटे 30 रुपये असा. तर सुरुवातीचाच पहिला दुकान आपल्याकडे मिळाला आता. काकांकडे लसूण सुद्धा, लसूण बघूया कशी आहे ती. काका कशी आहे लसूण? 50ला 50ला अर्धा किलो. हे बघा
इकडे माशाचं एकच दुकान दिसतं आपल्याला बघा. मोठे मासे काका कसे आहेत हे? 70ला पावशेर आहे. 100ला अर्धा आहे. 100ला किलोवर आहे का तुमच्याकडे? किलोवर आहे. कोल्हापूरच्या बाजारात आपल्या प्रामुख्यान तंबाखू वेगवेगळ्या प्रकारचे बघूक मिळतात. हे बघा आता वेगवेगळ्या प्रकारचे तंबाखू होते. 1 2 3 4 5 काकांकडे 5 ते 6 प्रकारचे तंबाखू आहे. ही तंबाखूची पावडर आहे ना ही? हा बारीक तंबाखू म्हणतात त्याला. कशासाठी वापरतात हे? मशेरीसाठी. भाजतात नाही? भाजतानी वापरायची. अच्छा. आणि हे बाकीचे आहेत ते? बाकीचे खायसाठी. 4 प्रकारचे वेगवेगळे आहेत ते. वेगवेगळे. जो काळा आहे तो पाल्याचा आहे. ओके. जरा काळपट पडला. अच्छा. असा असतो. सगळ्यात महाग कुठचा तंबाखू? हा किती रुपयाला आहे? 70 रुपये पावशेर. अच्छा. तुमची स्वतःची शेती आहे काय तंबाखूची? नाही. तुम्ही फक्त व्यापारी? आम्ही फक्त आणायचं विकायचं. याचा रेट काय आहे या तंबाखूचा? या तंबाखूचा रेट काय आहे? 70 रुपये. 70 रुपये पावशेर. 250 ग्रॅम 70 रुपये. ओके. म्हणजे शेरवर देता तुम्ही? हा वजनावर देता म्हणजे पाव किलो 70 रुपये. 70 रुपये. 250 ग्रॅम 70 रुपये. 250 ग्रॅम. ओके. आणि हा काळा आहे ना? हा काळा. पावसाळ्यामुळे जरा डबल आहे. ओके. ह्याचा रेट काय आहे? त्याचा 60 रुपये पावशेर. आणि तो 70 रुपये आहे. तो 70 रुपये पावशेर. ओके. लहान बिन काय नाही तिथं. अच्छा. साफ केलेला आहे पूर्ण चांगला? साफ प्लेट. ठीक आहे. काडी वगैरे सगळे असते इथे पण आपल्या तंबाखूचंच दुकान असं आहे बघा काकांकडे. आणि त्या बाजूक पण तंबाखूचंच दुकान असा. तंबाखूचा मार्केट आहे पूर्ण. या 1 नंबर तंबाखू. सगळ्यात महागाचा आहे ना काका? हा आहे काय? कितीला आहे? 70 रुपयाला पावशेर. 70 रुपयाला पावशेर. अच्छा. तुमचं फक्त स्पेशली तंबाखूचंच दुकान आहे? या बाजूला आपल्या कडधान्य वगैरे मिळतात सगळे बघू. इकडे तांदूळ मस्त ते बघा, बारीक तांदूळ आहेत एकदम. आणि बाकीचे इतर कडधान्य सुद्धा, चवळी, त्यानंतर चणे असत, छोले चणे असत, हे काळ्या वाटाणे, सगळ्या प्रकारचे साबुदाणे वगैरे. ह्या बाजारात आपल्याला आता कम्पेअर करूचा की सिंधुदुर्गातले रेट आणि आपल्या कोल्हापुरातले रेट वेगवेगळे आहेत की तसेच आहेत, हे आपल्याला कम्पेअर करूचा. पुढे बघूया आपल्याला काय अजून काय वेगळा बघू मिळता काय. तर समोर इकडे भाजीचा दुकान आहे, पालेभाजी आपली कोथिंबीर वगैरे. हे बघा काका, घेवडा कसा? हा वेगळा आहे ना, आपल्याकडे असतो वेगळा. याला पापडी म्हणतात काय? याला पापडी म्हणतात काय? ही कोल्हापूरमध्येच मिळते का फक्त? किती रुपये आहे ही? 10 रुपये. 10 रुपये. अच्छा. आणि टोमॅटो? टोमॅटो 10 रुपये, वांगी 10 रुपये, सगळे 10 रुपये. सगळे 10 रुपये, स्वस्त आहे एकदम. मेथी, वांगी, सगळे 10 रुपये. सगळे 10 रुपये. तर मध्ये परत एक फाटो फुटता, एक जाता डाव्या साईडीक, एक जाता उजव्या साईडीक. आतमध्ये पण बाजार आहे या साईडीक आणि या साईडीक पण बाजार आहे. आता बघूया आपण मध्ये अजून कोणती कोणती दुकानं आहेत ती. इकडे अगरबत्तीचं पण एक दुकान आहे मस्त मस्त. या साईडीक सगळे बेकरी आयटम होते बघा, हे तर आपण बघितलेलं. आपण बघूया नवीन काय मिळतं का. इकडे एक तेलाचं पण दुकान असा, हे बघा, सुट्टा तेल इकडे मिळतं आपल्या. बघूया त्याचे पण रेट आपल्या बघू मिळतात का कुठे. आणि तिकडे एक नारळाचं पण मोठं दुकान आहे बघा. हे पत्र्याचे डबे आहेत जुन्या प्रकारचे, आणि ही सगळी मापं आहेत तेल मापूची. आणि ह्या 125 रुपये 1 लिटर तेल, जा एकदम प्युअर क्लिअर दिसत आहे बघा, 1 नंबर. हे 30 रुपयेवाले नारळ आहेत काकांकडे, मोठे नारळ मस्त आहे ते बघा. हे 28ला आणि हे 25ला. अच्छा, खूप नारळ होते बघा मस्तपैकी आणलेले. या साईड एक पण नारळ होते बघा. या साईड पुढे बघतो ना, ही सगळी आपल्या भाजीचीच दुकानं मिळतात. तरी पण पुढे जाऊन येऊया, कारण आपण कधी पहिल्याच बाजारात इलोया, त्याच्यामुळे पुढे काय असं काय सांगू शकत नाही. इकडे कांद्याची पाती सुद्धा असते बघा, कोथिंबीर पण असा हिरवीगार सुंदर मस्त मोठी कोथिंबीर आहे बघा. एवढी मोठी कोथिंबीरीची पेंडी आहे जी फक्त 20 रुपये असा. आणि ही जी असा ना, ही 10 रुपया कांदा पात मस्त.
काका इकडचेच आहेत स्थायिक. काकांकडे मोड काढलेलं धान्य आहे बघा वेगवेगळ्या प्रकारचं. हे मसूर आहेत ना, मसूर, मूग आहेत तिकडे, हरभरे. हरभरे कुठचे आहेत ना, आमच्या चणे म्हणतात आमच्याकडे. हे काळ्या वाट्याने येते बघा, मस्त मस्त काकांकडे ठेवलं आहे. आणि हे घरगुती लोणचं आहे काय? कसल्या आंब्याचं आहे ना ते? अच्छा, हे किती रुपयाला आहे मापे? फक्त 10 रुपये. एवढं स्वस्त असं काकांकडे, फक्त 10 रुपये मापा. हे मिक्स आहे काय? हे मिक्स आहे ना सगळं? 10 रुपये आहे ते बघा माप काकांकडे. आणि आपले स्थायिकच आहेत तारड्यामधले. काकांकडे इकडे वेगवेगळ्या प्रकारचं ना देवाचं साहित्य असा. काकाच सांगतील आपल्या कुठचं कुठचं आता. ही देवाची पातळ आहे. हां ही देवाची काकणं. हां ही देवाची वटीचं साहित्य. ओके. हे कुंकू, हे हळद, हे गुलाल आणि हे अष्टगंध. अच्छा. आणि गौराबाईला जो लागणारा जो गोंडा आहे तो वंशाचा गोंडा. गौराबाईला लागतेला गौरी तो गोंडा. आणि हे वटीचं साहित्य आणि हे गाठवायची डोरली गाठवायचं साहित्य. इथे बाजाराच्या बाजूक आपल्याला अजून एक दुकान बघ मिळाला मस्त इंटरेस्टिंग. आणि तिकडे हा लग्नाचं साहित्य आहे. हे जे घेतात ना, हे काय म्हणतात ते, नवऱ्याबरोबर कोण असता तो देडो. तर धेड्याच्या हातात हे नारळ वगैरे असतं ना, काहीतरी असतात, चाकू वगैरे असतात, लिंबू वगैरे काय काय. तर त्या साहित्य आहे इकडे. आतमध्ये पण लागले ते बघा. इथे पण मोड काढलेलं धान्य आहे बघा वेगवेगळा. या साईडिक पण आहे बघा. इकडे फक्त ना वरती पिवळे ताडपत्रे लागले आहेत सगळीकडे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं कलर चेंज दिसतो. बाकी लोणचं पण आहे घरगुती. आणि खूप प्रकारचं वेगवेगळं साहित्य काकडे. हे काय काका? सांडग. कशामध्ये? डाळीमध्ये टाकतात काय? डाळीपासून तयार केलेली. अच्छा, मग काय नुसतं खायचं असंच की कसं काय? सुकी भाजी करायची, सुकी भाजी. ओके ओके ओके. हे कितीला आहेत तुमच्याकडे? ह्याला काय म्हणतात? सांडगी. तिखट सांडगी. ओके ओके. सगळ्या डाळी. आणि हे कोकम आहे ना, हे किती रुपयाचं पॅकेट आहे? 10 रुपये. फक्त 10 रुपये. मोठे पॅकेट नाही ना तुमच्याकडे किलोचे वगैरे? नाही. 280 रुपये रेट झालाय त्याचा. ठीक आहे. इकडे मोठे आंबे, तोतापुरी आंबे कसे आहेत माहीत नाही, कारण दुकानदार इकडे कोणच नाहीत काका. पण आंबे मोठे आहेत बघा, मस्त. इकडे सीताफळ आहे. सीताफळ 50ला अर्धा किलो. आणि इतर पण बाकीची सगळी फळाचीच आहेत, म्हणजे फळाच आहेत पूर्ण या दुकानामध्ये. पेरू आहेत, अननस सुद्धा ते बघा. सफरचंद, चांगल्या क्वालिटीचे सफरचंद आहेत. दादा हे ठेवा तिकडे. दादा हे तिकडे ठेवा. हे बघा चांगल्या क्वालिटीची सफरचंद. पावसात मिळणारी भाजी आहे, जे काय आपण फागला म्हणतो. यांच्याकडे तुमच्याकडे किती रुपये आहे? 50ला पावशेर. आणि इकडे हां वर्षातून एकदाच असते. आणि या बाजूत मिरची पण आहे मस्त हिरवीगार तिखट मिरची कोल्हापुरी. हे पण किती आहे? फक्त 10 रुपयाची मिरची आहे. पावशेर 30 रुपये. मस्त. आणि इकडे भाजीचीच दुकानात पुढेपर्यंत, आम्ही खूप पुढेपर्यंत येईल, खूप पुढे. किती रुपये? 10 रुपये. खूप स्वस्त आहे. आमच्याकडे 30-40 रुपये आहे एवढं खाली कोकणात, सिंधुदुर्गात. अच्छा, हे फक्त 10 रुपये आहे का तुमच्याकडे? हो, फक्त 10 रुपये आहे बघा. 10 रुपयाचे 3, म्हणजे आपल्यापेक्षा खूप स्वस्त आहे इकडे भाजी. सगळ्यात मोठा बिटा म्हणजे आपल्याकडे जी बघतो ना ती, बघा या प्रकारची बिटा असतात छोटी छोटी. आणि ह्या मोठा, किती मोठा बघा या बीट. किती रुपये माहिती आहे? फक्त 50 रुपये. किती स्वस्त आहे बघा. भाजी पण स्वस्त, फळा पण स्वस्त, पूर्ण स्वस्त सगळे बघा. मोठे आहेत. आजी हे किती रुपयाला आहे? फक्त 10 रुपये. आणि लिंब 4 लिंब आहेत, ती 10 रुपयाची 4 लिंब. स्वस्त आहे. आजी आजोबांचं दुकान. असे छोटे छोटे बाजारपेठे असतात ना, त्यामध्ये आठवडी बाजार आणि बाजारपेठेतली दुकानं त्याच टाईपमध्ये इकडे सुद्धा असतात बघा. ही छोटी मोठी दुकानं असत, ही जी दिसतात तुमका चारही साईडला,
तिकडे कुठचा तरी मेन रोड आहे, तो खयचो होतो आपण तिकडे जाऊन चौकशी करूया. म्हणजे लोकेशन आपल्या ह्या लक्षात येत कुठचं आता. आणि बाकी सगळी भाजीची आठवडी बाजाराचीच दुकानं होती बघा. इकडे थोडी गर्दी कमी आहे, पण आपण जिथून आतमध्ये गेलो ना त्या मार्केटला तिकडे जास्त गर्दी आहे सगळ्यात. हे बघा ही बाजारपेठ आतमध्ये गेली आहे, ती तारड्याची बाजारपेठ. आणि इथून ह्यो रस्तो गेलो ना तो कोल्हापुरात गेलो आणि ह्यो रस्तो गेलो राधानगरीमध्ये. म्हणजे अशा ठिकाणी आम्ही असो प्रॉपर. माका ॲक्च्युली नेमक्या माहीत नाही मी कुठे येईल तो, पण ह्यो ठिकाण मी विचारून तुमका चौकशी करून सांगते. जरी तुमका माहीत नसलं तरी अशा मी आता पोझिशनला असे. इकडे राधानगरी, इकडे तारळेचो बाजार म्हणजे ह्यो नाको आहे त्यांचो. आणि ह्यो जो समोर गेलो रस्तो ना तो गेलो कोल्हापूरमध्ये. मी पुन्हा त्याच एरियामध्ये येईल आहे जिथून आतमध्ये येलेलं आहे मी. आता परत आपल्या हयसून जरा पुढे जाऊन राईट मारूचो असा. महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे, ह्यो आजूबाजूच्या एरियामधलं सगळ्यात मोठं बाजार असा. आणि ह्यो बाजार रात्री 8-8:30 पर्यंत असता असं इकडच्या लोकांचा सांगणं असा. तारडेमधलं बाजार. इकडे छत्रीवाले काका छत्री रिपेअर करणारे. आणि इकडे कडधान्यांचा दुकान असा. ह्या बाजारामध्ये कसं माहिती आहे, घाटावरचे जे बाजार असतात ना त्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे मच्छी मार्केट छोटा असता. माशाची दुकानं असतात ना ही ठराविकच असतात, कारण इकडे नदीचे मासे, समुद्राचे मासे शक्यतो इकडे मिळत नाही. आजूबाजूला छोटासा हॉटेल हा मस्तपैकी. कसली भाजी आहे आजी? कांदा भजी आहे काय? आणि हे बटाटा भजी. मला पहिली मेथीची वाटली ही भजी. काकांचं छोटंसं दुकान आहे हॉटेल. नाही मला मेथीची वाटली भाजी भजी ती, म्हणून विचारलं. हो तिकडे सगळे भाजीचीच दुकानं आहेत मस्तपैकी. भेंडी वांगी आहेत, घेवडा असा, भोपळी मिरची, तिकडे हिरवे मटर, अशी वेगवेगळी दुकानं आहेत. तिकडे मेथीची भाजी, तिकडे कोथिंबीर कशी आहे का? फक्त 10 रुपये. सगळ्यात स्वस्त आहे भाजी. अच्छा ह्यासाठी कांदे बटाटे. तिकडे पुढे छोटे छोटे भाजीची दुकानं आहे. इकडे सगळं भाजी मार्केटच आहे जास्त. वरती ह्याच्या इथूनच सरळ आपण वरती गेलेलो मग अशी त्या चौकात ना आतमध्ये, तर तिकडे तंबाखूची दुकानं होती जास्त. असं वेगवेगळे पॅसेज आहेत जिथे भाजीची दुकानं अशी वेगवेगळे लावलेली आहेत दुकानं. दादा कशी आहे लसूण? 30ला पावशेर आहे, 50ला अर्धा किलो. 30ला पावशेर आहे, 50ला अर्धा किलो आहे. 50ला अर्धा किलो. आणि ही पाकळी सेम तशीच, फक्त हे पाकळे केलेले आहेत आणि ते. ओके ओके ओके. डाळिंब बघा किती लहान लहान आहेत ते. पेरू एवढी लहान डाळिंब. एका हातामध्ये किती रवतात बघूया. 3-4 रवतात एका हातामध्ये, एवढी लहान डाळिंब. हे का आपल्याकडे मोळ म्हणतात. झाडूबाई घरात असतात ही 70ला 1 हा. आणि 2 किती बोललात? 120ला 2. 70ला 1, 120ला 2. असे सुंदर आहे बघा केलेले. हे काका स्वतः बनवतात. आणि ते पण तुम्हीच बनवता का? हे कोंबड्याचं आहे ना? कोंबड्याचं झाक आहे. हे किती रुपयाला आहे? 250 रुपये. हे झाक कोंबड्याचं 250 रुपये आहे बघा.
तर बाजाराच्या एंडिंगला येईल मी आणि इकडे छोटीशी फळाची दुकानं आणि भाजीपाल्याची दुकानं एवढी असत. तर ह्यो खूप मोठो बाजार होतो. फिरान जवळजवळ मला 1-1.5 तास लागलो बाजार कव्हर करू. नाहीतर आपल्या सिंधुदुर्गातल्या बाजारात ते अर्ध्या पाऊण तासात आटपतात. तर ह्यो खूप मोठं 3 ठिकाणी असं व्यापलेलो बाजार होतो. जवळजवळ 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटरच्या एरियामध्ये पसरलेलो बाजार पूर्ण. आणि तिकडे आपली गाडी पार्किंग केलेली असा. तर आपला आता परतीचा प्रवास चालू होतो. तर कुठच्या मार्गे जायचा ह्या मी बाहेर इथून जातले आणि त्याच्यानंतर ठरवतले. किती सॉलिड धुक्या पडला बघा. इकडे ह्यो धबधबो आणा ह्यो तुमका आठवलो असा. जे रोज व्हिडिओ बघणारे आहेत ना त्यांना ह्यो धबधबो आठवत. मी आता फोंड्याच्या घाटावर असे कारण त्या मार्गेच मी इलंय. आणि ह्यो धबधबो होतो ना इकडे फोंड्या घाटाची व्हिडिओ होती पण इकडेच एंड केलेली होती आपण. किती सुंदर धबधबो आहे. रस्त्याच्या बाजूकच आहे एकदम कडे. आणि इकडे येणारो प्रत्येकजण थांबून फोटो वगैरे काढतात. आणि धुक्या बघा खाली दरीमध्ये किती आता काहीच दिसत नाही एवढा धुक्या असा. हळूहळू जाऊचं लागतं एवढा खूप धुक्या असा मरणाचा. पुढे पण एक गाडी थांबली हा माका इथून दिसता पण कॅमेऱ्यातून तुमका दिसता का नाही काय माहिती. या मोठाच्या इथे बघा एवढा धुक्या जबरदस्त धुक्या. आणि ह्यो तुमका तारड्याचं जो व्हिडिओ होतो ना राधानगरीमधलो तारड्याचो आठवडी बाजार तुमचं कसं वाटलो. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये ऐकासाठी मी उत्सुक असेल. अजून तुमका कोणते व्हिडिओ बघूक आवडतील ते सुद्धा माका सांगा. मी ते सुद्धा कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कोण रेडिओ नावाचा इंस्टाग्रामवर सुद्धा पेज असतो त्याच्यासुद्धा नक्कीच फॉलो करा. आणि ह्या जर टी शर्ट असा ना तर वस्त्रकला इंस्टाग्रामला पेज असा वस्त्रकला म्हणून त्या खाली मेन्शन केलं आहे मी. त्याच्यावर पण व्हिजिट करा. मग तुमका अशी मालवणी स्लोगनवाली बरीचशी तुमका टी शर्ट वेगवेगळी डिझाईनची बघूक मिळतील. आणि ऑल इंडियामध्ये पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये तुमका होम डिलेवरी असा. तर त्याच्यासुद्धा नक्कीच व्हिजिट करा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा. लवकरच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारामध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.